कला आणि संस्कृती संचालनालयान बुधवारा 12 ज्येष्ठ कलाकारांचो भोवमान करून राज्य कला गौरव पुरस्कार भेटयले। हे कलाकार संगीत, साहित्य, चित्रकार अशा वेगवेगळ्या मळावयले आसात। ह्या वेळार कला आणि संस्कृती खात्याचे मंत्री दयानंद मांद्रेकार आणि हेर मनीस हजर आशिल्ले। RDX गुवाहाटी कांपालच्यान संजय मनोली। हांव सुरवातेक ह्या सगळ्या कलाकारांचो ज्यांचो हांगर सत्कार जालो त्यांचो सगळ्यांचे हांव अभिनंदन करता। कारण ज्या लोकांनी आपल्या आयुष्यातले योगदान ह्या कले खातीर दिलें, हांगर आमच्या सेक्रेटरीन म्हटलें की सुरवातीक ह्यो कला जेन्ना एखाद्या मनशाक सुरवातीच्या भुरग्यापणार की दिसता की आपण एखाद्या एक कसल्या तरी हितून क्षेत्रान वचप, म्हणजे कला क्षेत्रान आपण वचप किंवा आपले जे फील्ड तेंच्यांनी थारावप। खरें म्हणशाल्यार सगळ्यान ल्हान जे वय आसता, भुरग्या वयार मनीस आपले फुडलें जे आपले फील्ड कितें आहा, फुडलें जे आपले क्षेत्र कितें आहा हें भुरगो आपले ल्हान वयान ठरयता। आनी त्या टायमार ते वेगवेगळ्या पद्धतीचे मार्ग अवलंबन करता। आणि तेका थोडे हांगर पळय मुद्दाम एक गोष्ट पळय, हांगर जितक्या लोकांचो सत्कार जाला यातले चडांत चड जे लोक आहा पळय, ह्या चडूय कलाकारांचे म्हणजे एन्सेस्टर, तेंची जी फॅमिली, तेंचे बापूय आसात किंवा तेंचो आजो आसात, हे ह्या परंपरेंतून येयल्ले लोक आहा। म्हणजे ताचो बापूय आर्टिस्ट आसलो जाल्यार आज तो आर्टिस्ट आहा, त्या फिल्डान तेच्या बापायन काम केल्लें आहा तेच फील्ड त्या चेड्यान कंटिन्यूस केलां। म्हणजे खंय तरी एक पूर्वापार अशी एक ही रूढी परंपरा चलत येयल्या आणि ती परंपरा आमी फुडें व्हरताना दिसता। गोंयचो कुठलोय मनीस म्हणजे तो गोंयांत आसा, गोंयच्या भायर आसा, जगभरात खंय आसा, तो त्या तियात्र ह्या माध्यमाशी कनेक्ट जाता। आणि तियात्र अशें एक माध्यम आसा की जे कमर्शियली सक्सेसफुल आसा आणि ते केवळ प्रेक्षकांच्या सहकार्याने टिकून आहे। तियात्राला आता पुढच्या वर्षी 125 वर्ष होतं। 125 इयर्स फार मोठी म्हणजे तशी तियात्राच्या दृष्टीने फार महत्त्वाची घटना आहे। पुढच्या वर्षी त्याचं सेलिब्रेशन इम्पॅक्ट त्याचं सुरू झालेलं आहे। तर ह्या तियात्राच्या संदर्भात ते केवळ सोशली रिलेव्हंट आहे किंवा ते फार असं उपहासगर्भ असं टीकात्मक आहे, सॅटर असं त्यात मोठ्या प्रमाणात आहे असं माझं वैयक्तिक मत नाही। तर ह्या तियात्रामध्ये म्हणजे मी स्वतः तियात्र बघतो, तियात्रमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इंट्रोस्पेक्शन आहे and theatre is bringing lot of socially relevant things.